जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार, या गोमांतकाला जोहार आणि तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना जोहार. सर्वप्रथम आमच्या मनातला आनंद इथं आम्हाला व्यक्त करणं आमचं आम्ही पहिलं कर्तव्य समजतो. मराठी आणि कोकणी या दोघी जणी सख्या बहिणी आणि मालवणी ही कोकणीची कन्या. म्हणजे आम्हा सर्व महाराष्ट्रातल्या आणि सिंधुदुर्गातल्या कलाकारांना या भूमीत आल्यानंतर मावशीच्या घरी आल्यासारखं वाटलं. आणि म्हणूनच तुम्हा सर्वांचं टाळ्यांच्या रूपातून आलेलं प्रेम आम्हाला आमच्या आजोळी आल्याचा भास आमच्या मनामध्ये निर्माण करतं. महाराष्ट्राची भूमी आणि ही गोमांतकाची भूमी, भाषेची गोडी जशी एकत्र आहे तशीच या दोन्ही भूमीने खूप मोठी मोठी रत्न दिलेली आहेत. संगीत क्षेत्र असेल, अभिनय असेल, नेते असतील, साधू संत असतील, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये या भूमीचं खूप मोठं योगदान आहे. तसंच लोकसंस्कृतीचं योगदान सुद्धा याच महाराष्ट्रानं आणि याच गोमंतकाच्या भूमीनं आपल्या अवघ्या देशाला दिलेलं आहे. आणि तीच लोकसंस्कृती आम्ही आज तुमच्या समोर घेऊन आलेलो आहोत. रंगी रंगला महाराष्ट्र या वेगळ्या आणि देखण्या आविष्कारात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रत्येक कार्याची निर्विघ्न सुरुवात व्हावी म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये त्या सुखकर्त्याचं वंदन केलं जातं. तो विघ्नहर्ता, 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असा गजानन, गणांचा अधिपती असा तो गणपती, याच्या वंदनानंच कार्यक्रमाची सुरुवात केली जाते. आम्ही सुद्धा आमच्या कार्यक्रमाची सुरुवात तुमच्या टाळ्यांच्या गजरात त्याच नांदीनं करत आहोत. महाराज गौरी नंदना, महाराज गौरी नंदना, अमर वंदना दैत्य कंदना, हे मंगल मूर्ती ठेव कृपा दृष्टी एक दंत दिनावर पुरती. ठेव कृपा दृष्टी एक दंत दिनावर पुरती. हे स्वयंभू शुभदायका, हे स्वयंभू शुभदायका, हे गणनायका, हे गीत हळदे स्फूर्ती. भव समुद्र जेणे करुण सहज जगी तरती. भव समुद्र जेणे करुण सहज जगी तरती. हो महाराज गौरी नंदना, हो महाराज गौरी नंदना, हो महाराज गौरी नंदना. प्राणी प्राणी तवा स्मरणाने जगवती. शशी सूर्य तुझा बल धरणाने उगवती. जे प्राणी प्राण तवा स्मरणाने जगवती. शशी सूर्य तुझा बल धरणाने उगवती. हे धन्य धन्य अन्नपूर्णे श्री भगवती. हे धन्य धन्य अन्नपूर्णे श्री भगवती. कविराज असा हा दक्ष, कविराज असा हा दक्ष, सेमद दक्षतयाचा पक्ष करुणी पदस्थानी. महादेव प्रभाकर रक्षिया अवतारी. महादेव प्रभाकर रक्षिया अवतारी. हो महाराज गौरी नंदना, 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 हो महाराज गौरी नंदना. या सृष्टीच्या चराचरामध्ये या गजाननाचं रूप व्यापलेलं आहे. आणि म्हणूनच असं म्हणतात की ह्या सृष्टीची निर्मिती सुद्धा ह्या ओंकारातून झाली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्रित स्वरूप असलेल्या ओंकारातून ह्या सृष्टीची निर्मिती झाली. आणि म्हणूनच नृत्य, संगीत, गायन या कला आपणा सर्वांना अगदी हृदयापर्यंत पोचणाऱ्या अशा कला आहेत.
असं म्हणतात की म्हणूनच जेव्हा ह्या विधात्याने जेव्हा ह्या मानवाची निर्मिती केली तेव्हा फक्त या लाडक्या प्राण्याला त्याने 14 विद्या आणि 64 कला बहाल केल्या. लोक हो, भारत स्वतंत्र झाला आणि महात्मा गांधींनी सांगितलं, चला खेड्याकडे चला. भारताचा जर विकास करायचा असेल तर आपण खेड्याकडे गेलं पाहिजे. पण आपण मात्र स्वातंत्र्यानंतर नेमका उलटा अर्थ घेतला. आपण तर शहराकडे गेलोच, पण आपल्यासोबत आपण आपल्या खेड्याला सुद्धा आपल्यासोबतच शहराकडे न्यायला सुरुवात केलं. खेड्यातली संस्कृती हळूहळू लोप पावत गेली. खेड्यातली ती कौलारू घरं दिसेनाशी झाली. घरामागे बांधलेली गाय दिसेनाशी, तुळशीची वृंदावनं कुठे लुप्त झाली काही कळना. आणि आपल्यासोबत आपली लोकसंस्कृती सुद्धा हळूहळू लयाला जाऊ लागली. आणि म्हणून हीच लोकसंस्कृती आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत याच आमच्या लोकरंगच्या रूपात. चला, आपण स्वतः सगळेजणी शहरात राहत असलो तरी आपल्या मनामध्ये अजूनही तेच खेडं वास करतंय. त्या खेड्यातील प्रत्येक गोष्ट अजूनही आपल्याला हवीहवीशी वाटते. या खेड्यामध्ये अजूनही आपल्याला जागृत करण्यासाठी तोच वासुदेव येतोय. तुळस वंदावी वंदावी करत त्याची पावलं संपूर्ण गावामध्ये फिरतात. बघूया, तोच वासुदेव कदाचित इथे सुद्धा येईल. तुळस वंदावी वंदावी करत त्याची पावलं आपल्या या रंगमंचामध्ये सुद्धा फिरतील. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा वासुदेवाचं. तुळस वंदावी वंदावी, तुळस वंदावी वंदावी, अव माऊली संतांची सावली. तुळस वंदावी, हा तुळस वंदावी वंदावी, तुळस वंदावी वंदावी, अव माऊली संतांची सावली. तुळस वंदावी, तुळशी लाविले से रोप, तुळशी लाविले से रोप, तुळशी लाविले से रोप, तुळशी लाविले से रोप, जळुनी जाती सर्व पाप. तुळस वंदावी, जळुनी जाती सर्व पाप. तुळस वंदावी, हा तुळस वंदावी वंदावी, तुळस वंदावी वंदावी. तू का म्हणे तुळशीचे छंद, तू का म्हणे तुळशीचे छंद, तू का म्हणे तुळशीचे छंद, तू का म्हणे तुळशीचे छंद. मुखे गातो मी गोविंद तुळस वंदावी, हा मुखे गातो मी गोविंद तुळस वंदावी, हा तुळस वंदावी वंदावी, तुळस वंदावी वंदावी, अव माऊली संतांची सावली. तुळस वंदावी, धान पावलं धर्म पावलं, धान पावलं धर्म पावलं, पंढरपुराच्या विठुरायाला, पंढरपुराच्या विठुरायाला. कुंबडा खाली सादा, कुंबडा खाली सादा, जग समद घाल साग, समद घाल साग, समद घाल साग, जग समद घाल साग. बाई हवस मला भारी कताट शेजारी वाटेची, शेजारी वाटेची, शेजारी वाटेची, लेक लेकाच्या
जणू दारीची तुळसा कोंबड्यानं बांग दिली मलकबाई झाकाली कोंबड्यानं बांग दिली मलकबाई झाकाली सुपात सोंधळ खोळते बाई सुपात सोंधळ खोळते सुपात सोंधळ खोळते बाई सुपात गोंधळ खोळते घेऊन गोटा मारून खुंटा घेऊन गोटा मारून खुंटा जात्यावर दळण दळते बाई जात्यावर दळण दळते जात्यावर दळण दळते बाई जात्यावर दळण दळते उजळून आलं आभाळ रामाच्या पारी उजळून आलं आभाळ रामाच्या पारी अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी सुरव्या संग ईर्षा करतो अंधार गांधार उजेड त्याला गिरतो म्हणली बेजार का बेजार पापाच्या मोर पुण्याई ठरती आभारी अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी कोंबडा बोलतो ग कोंबडा बोलतो ग उगवत झाडोई वारा तुरा सुरव्याचा डोलतो ग नारायणाचं रूप घेऊन धरतीला गा धरतीला ईर सरीन चांद संपवी रातीला गा रातीला ही जिद्द कल्याणा पायी असावी सारी अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी पाय उचला ग सयानु जाऊ पाण्याला वायानु किसन वाजवी पावा ग वावरला नारी किसन वाजवी पावा ग वावरला नारी तुमच्या आधी पाखर उठली घरट्यात गा घरट्यात गाय वासरू बैल जागवी गोठ्यात गा गोठ्यात कृष्णाचे रूप हे आलं चालून दारी अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी दान पावलं वासुदेवाला दान पावलं वासुदेवाला दान पावलं वासुदेवाला दान पावलं